नमस्कार मैत्रिणींनो, वैशालीच वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण वालाचं बिरडं करणार आहोत। याच्यासाठी मी हे वाल घेतलेले आहेत, धुवून चांगले ठेवलेत, त्याची सालं काढून घेतलेत, सोलून घेतलेत वाल। त्याच्यानंतर हा कांदा मी 1.5 कांदा चिरून घेतलेला आहे। कढीपत्ता फोडणीला घालणार आहे। एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे। वाटणासाठी आपण घेतोय बघा, ओलं खोबरं मी कापून घेतलंय, प्लस लसणाच्या 4 पाकळ्या घेतल्या, थोडं जिरं घातलंय आणि लाल तिखट हे मी वाटण्यासाठी वापरणार आहे। तर आता आपण आधी वाटण करून घेऊया। मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं घालत आहे। खोबरं, लसूण, जिरं मी घातलेलं आहे। त्याच्यात चमचाभर लाल तिखट मी घालते आणि हळद पूड घालायची। चमचाभर मी हळद पूड घालत आहे। आमच्या इथे ना वासुदेव आलाय, तो छान गाणं म्हणतोय, विठ्ठलाचं गाणं चालू आहे मागे, तुम्हाला ऐकायला पण येत असेल। चमचाभर मीठ घालते आणि आता हे चांगलं आपण बारीक वाटून घ्यायचं आहे। तर हे बघा, हे आपण छान असं वाटून घेतलेलं आहे। ओलं खोबरं, लसूण, जिरं, लाल तिखट, हळद आणि मीठ हे सगळं मिश्रण असं वाटून घेतलंय। तर आता आपण फोडणीला घालणार आहोत वाल, ते कसं ते बघूया। तर आपण हे फोडणीला वाल घालणार आहोत, त्याच्या वेळेस आपण आता हे करणार आहोत। आधी हिंग घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि मग चिरलेला कांदा। हे सगळं छान परतून घ्यायचे। कांदा चांगला आपला लाल झालेला आहे, बघू शकता तुम्ही। नंतर यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे, तो चांगला बारीक शिजवून घ्यायचा आहे। चांगला मऊ शिजला पाहिजे टोमॅटो। आपला टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे। त्याच्यामध्ये आपण जे खोबरं वाटून ठेवलं होतं, हे बघा, ते घालायचंय। याला कोणी वालाची उसळ म्हणतं, वालाचं बिरडं म्हणतं। 2 प्रकारचे वाल असतात, कडवे वाल, गोडे वाल। दोन्ही वाल तुम्ही अशा पद्धतीने करू शकता। हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे कांदा टोमॅटो बरोबर। मस्त सुवास सुटलाय सगळ्या मसाल्याचा। हे बघा, हे असं दिसतंय छान, कलर पण छान आलाय। एक 5 मिनिटं परतायचा आहे आपल्याला हा मसाला कांद्याबरोबर। मसाला चांगला आपला धुवून झालाय। आता त्याच्यात आपण जे वाल सोलून धुवून ठेवले होते ते घालायचे आहे। हे वाल खूप छान लागतात, भाकरी पोळी बरोबर, भाताबरोबर पण छान लागतात। परत एकदा चांगलं ढवळून घ्यायचे। आता वाल शिजायला मी पाणी घालतेय। हे बघा, पाणी घातलंय, त्यावरून थोडी मी कोथिंबीर घालणार आहे। आणि आता आपल्याला वाल शिजू द्यायचे मंद आचेवर। कोणी याच्यात बटाटा पण घालतं, तुम्ही घालू शकता। बटाटा चिरून याच्यात वालाबरोबर घालायचा आहे। आता आपण हे शिजू देऊया वाल।
ही बघा की आपली वाल चांगले शिजलेले आहेत. ही वालाची आमटी अशी रेडी आहे. तुम्हाला पाहिजे तर थोडासा गूळ पण तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, त्याने पण खूप छान चव येते. पण आम्हाला गूळ आवडत नाही म्हणून मी घातला नाही गूळ याच्यामध्ये. ही अशी आपल्याला सर्व करायची बाउलमध्ये.